नमस्कार प्रेक्षकांनो, व्हीएस टेक ट्रेंडी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे। तर भाडेकरूंना मिळाले 6 कायदेशीर हक्क। आता घर मालकाची मनमानी चालणार नाही। तर हे नेमकं काय आहे त्याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती बघूया। तर आता भाडेकरूंवर घर मालकांची मनमानी फार काळ चालणार नाही, कारण कायद्यानुसार भाडेकरूंना 6 हक्क प्रदान करण्यात आले आहेत। अनेकदा लोक कामानिमित्त वेगवेगळ्या शहरात जातात किंवा आपले मूळ शहर सोडून इतरत्र राहतात, त्यामुळे बहुतेकांना भाड्याने राहावे लागते। अशा वेळी त्यांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागते। यातील एक मोठी समस्या म्हणजे वेळेवर भाडे न भरल्यास घर मालकाची मनमानी। मात्र आता भाडेकरूंवर घर मालकाची मनमानी फार काळ चालणार नाही, कारण कायद्यानुसार भाडेकरूंना 6 हक्क प्रदान करण्यात आले आहेत। भाडेकरू आणि घर मालक यांच्यात अनेकदा वाद निर्माण होतात आणि बहुतांश प्रकरणांमध्ये घर मालकाच्या हट्टीपणामुळे हे वाद वाढतात। या समस्या लक्षात घेऊन कायद्यात काही नवे तरतूद करण्यात आल्या आहेत, ज्या भाडेकरूंच्या हिताचे संरक्षण करण्यासाठी आहेत। या अधिकारामुळे आता घर मालक आपल्या मनाने भाडेकरूंना त्रास देऊ शकणार नाहीत आणि अशा वादांवर नियंत्रणही मिळेल। जाणून घेऊया ते 6 कायदेशीर हक्क म्हणजेच अधिकार जे भाडेकरूंना देण्यात आले आहेत। भाडेकरूंसाठी मुख्य कायदा केंद्रीय भाडे नियंत्रण अधिनियम म्हणजे सेंट्रल रेंट कंट्रोल ॲक्ट 1948 मध्ये लागू करण्यात आला होता। याचा मुख्य उद्देश भाडेकरू आणि घर मालक यांच्यात न्याय संबंध प्रस्थापित करणे हा होता। या कायद्या अंतर्गत दोन्ही बाजूंच्या हक्कांचे संरक्षण करण्यात आले आहे, जेणेकरून कोणीही एकमेकांचे शोषण करू शकणार नाही। तसेच संपत्ती भाड्याने देण्यासंबंधी काही महत्त्वाचे निर्देशही देखील यात आहेत। तथापि प्रत्येक राज्याचे यासंबंधी वेगवेगळे नियम असू शकतात, पण त्यामध्ये फारसा फरक नसतो। जर तुम्ही कोणत्याही ठिकाणी भाड्याने राहत असाल तर भविष्यातील वाद टाळण्यासाठी तुम्ही घर मालकासोबत लिखित करार करणे श्रेयस्कर ठरते। तर पहिला हक्क, भाडेकरूला कधी घराबाहेर काढले जाऊ शकत नाही। जर भाडेकरूला कोणत्याही ठोस कारणाशिवाय घराबाहेर काढले जात असेल तर हे कायद्याविरुद्ध आहे आणि यावर कारवाई केली जाऊ शकते। घर मालकाला भाडेकरूला घराबाहेर काढण्यासाठी ठोस कारण असणे आवश्यक आहे, जसे की सलग 2 महिने भाडे न भरणे, प्रॉपर्टीचे चुकीचे उपयोग करणे किंवा हानी पोहोचवणे। याशिवाय घर मालकाने किमान 15 दिवस आधी नोटीस देणे बंधनकारक आहे। हा नियम भाडेकरूंना कोणत्याही योग्य कारणाशिवाय घराबाहेर काढले जाणार नाही याची खात्री देतो। दुसरे आहे, भाडेकरू घर मालकाकडून या सुविधा मागू शकतो। जेव्हा तुम्ही भाड्याने राहत असाल तेव्हा पाणी पुरवठा, वीज आणि वाहन पार्किंग यांसारख्या काही मूलभूत सुविधांची अपेक्षा करू शकता। या सुविधा सहसा घर मालकाने पुरवायच्या असतात। जर घर मालक यास नकार देत असेल तर तो कायद्याच्या दृष्टीने चुकीचा ठरतो। तुम्ही या सुविधांसाठी घर मालकाकडे मागणी करू शकता आणि जर त्याने नकार दिला तर तुम्ही संबंधित अधिकाऱ्याकडे तक्रार देखील दाखल करू शकता। तर तिसरे आहे, भाडे वाढवण्याच्या अटी। घर मालक भाडेकरूंकडून मनमानी रक्कम घेऊ शकत नाही। जर त्याला भाडे वाढवायचे असेल तर त्याने किमान 3 महिने आधी नोटीस देणे आवश्यक आहे। तसेच भाडेवाढ बाजारातील दर आणि प्रॉपर्टीच्या किमतीनुसार ठरवली पाहिजे। या प्रक्रियेमुळे भाडेकरूला योग्य वेळी माहिती मिळते आणि त्याला अनावश्यक अडचणींचा सामना करावा लागत नाही। चौथे, भाडेकरूच्या मृत्यूनंतर कुटुंबाचा अधिकार। जर भाडेकरूचा अचानक मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबाला कारण नसताना घराबाहेर काढले जाऊ शकत नाही। घर मालकाला मृत्यू भाडेकरूच्या कुटुंबासोबत नवीन करार करणे बंधनकारक आहे। जर भाड्याच्या कालावधीचा काही भाग शिल्लक असेल, हा नियम कुटुंबातील सदस्यांचे संरक्षण करतो आणि त्यांना अचानक घर सोडावे लागू नये याची हमी देतो। तर पाचवे आहे, घराची देखभाल आणि डिपॉझिट परतफेड। घराच्या योग्य देखभालीचा खर्च घर मालकाने करणे अपेक्षित आहे। याशिवाय भाड्यात पाणी आणि वीज बिलाचा समावेश केला जातो। घर मालक भाडेकरांकडून एक डिपॉझिट रक्कम घेतो, जी घर सोडल्यानंतर 1 महिन्याच्या आत परत केली जाते किंवा उर्वरित बकायांमध्ये समायोजित केली जाते। 6वे, भाडेकरूची गोपनीयता आणि सुरक्षा। एकदा घर मालक आणि भाडेकरू यांच्यात करार झाल्यानंतर घर मालकाला भाडेकरूच्या परवानगीशिवाय घरात प्रवेश करण्याचा अधिकार नसतो। तसेच जो भाडेकरूला त्रास देऊ शकत नाही। जर घर मालकाला कोणत्याही कारणास्तव भाडेकरूच्या खोलीत जावे लागेल तर त्याने आधी त्याची परवानगी घेणे आवश्यक आहे। हा नियम दोन्ही पक्षांचे संरक्षण आणि शांतता कायम ठेवण्यासाठी आहे, ज्यामुळे भाडेकरू निर्भय आणि अडथळ्यांविना राहू शकतो।
तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेली माहिती कशी वाटली आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.